अनंत टी दे रिफ्रेश हमी। त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही त्या ठिकाणी स्वागत करतो। आज या पत्रकार परिषदेमध्ये माझे सहकारी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष माननीय सतीश सावंत, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अमितजी सामंत, आमचे काँग्रेस आयचे आमचे जिल्हा प्रमुख इर्शादजी शेख, आमचे सहकारी युवा सेनेचे प्रमुख या जिल्ह्याचे सुशांतजी नाईक, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे येळकर, अभय शिरसाट, बाळू मेस्त्री, किरण टेंभुलकर, नचित भटवाले, संदीप कदम, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, महिला सेनेच्या प्रमुख नीलम पालव, सर्व राष्ट्रवादीच्या महिला प्रमुख, काँग्रेसच्या महिला प्रमुख, आपचे सुद्धा अध्यक्ष एक 5-10 मिनिटांमध्ये या ठिकाणी येणार आहेत, विवेक तामणकर। मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी या पत्रकार परिषदेला सुरुवात करेन। खरं तर सर्वप्रथम मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो। त्यांनी जी मला या कणकवली, देवगड, वैभव या मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी दिली, बी फॉर्म दिला आणि जो माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला, तो विश्वास मी या ठिकाणी सार्थ करण्याचा प्रयत्न सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन जनतेच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सार्थ ठरवी। त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय नेते शरद पवार साहेब यांचं सुद्धा मी काल त्या ठिकाणी भेट घेतली, त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेतले। काँग्रेसच्या प्रमुखांना नाना पटोले साहेबांना सुद्धा भेटायला मी गेलो होतो, पण दिल्लीमध्ये त्यांच्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या बैठका असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही। पण या सगळ्या प्रचाराच्या दिवसामध्ये 20 तारीखमध्ये काँग्रेसच्या नेत्यांची भेट त्या ठिकाणी घेतली जाईल आणि त्यांचाही त्या ठिकाणी आशीर्वाद त्या निमित्तानं घेतला जाईल। खरं तर ही फार मोठी जबाबदारी ही माझ्यावर सगळ्याच महाविकास आघाडीनं आणि उद्धव साहेबांनी दिलेली आहे आणि त्या जबाबदारीला न्याय देण्याचा माझा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार। खरं तर या जिल्ह्याचे प्रमुख माजी खासदार आदरणीय विनायकजी राहुल साहेब, या जिल्ह्याचे तरुण तडफदार आणि आमचे लढवय्ये आमदार वैभवराजी नाईक, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आपले अरुभाई निवडकर, उपनेते गौरीशंकर खोत, त्याचप्रमाणे अतुलजी रावराणे, हे सगळेच जे सहकारी आहेत। आम्ही ही उमेदवारी आहे, हा मी संदेश पारकर हा स्वतः एकटा उमेदवार नसून हे सगळे जे सन्माननीय जे लोक जे व्यासपीठावर असते हे प्रत्येकजण उमेदवार आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही सांघिक काम करून या मतदारसंघावर त्या ठिकाणी यश आणि विजय त्या ठिकाणी मिळवणार आहोत। खरं तर गेली अनेक वर्ष विरोधी पक्षाचा आमदार या मतदारसंघावर आहे आणि शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा भगवा या मतदारसंघावर फडकवणे याच्यासाठी त्या ठिकाणी आपण फार मोठी मेहनत त्या ठिकाणी घेत आहोत। जनतेमध्ये संघटनेच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून जनतेमध्ये जाऊन शिवसेना महाविकास आघाडीच का हा सुद्धा त्या ठिकाणी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो। त्याचबरोबर मी सगळ्या सिंधुदुर्गवासियांना आवाहन करेन, ज्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करेन आणि शिवसैनिकांना सुद्धा आवाहन करेन की 29 तारीखला मंगळवारी आपण उमेदवारी अर्ज हा सकाळी 10 वाजता कणकवली तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दाखल करणार आहोत आणि त्याच्यासाठी मोठ्या संख्येनं
या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी यावं, या मतदारसंघातल्या जनतेने यावं आणि जिल्हावासियांनी सुद्धा मोठ्या संख्येनं या सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यामध्ये यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. याबाबत या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना शिवसेनेचे महाराष्ट्रातले प्रमुख नेते यांना सुद्धा विशेष आमंत्रित केलेलं आहे. पण 29 तारीखला शेवटचा दिवस असल्यामुळे तोही प्रयत्न राहील. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा महाराष्ट्र स्तरावरचे नेते हे सुद्धा त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. आणि मग खासदार संजय राऊत असतील, आपले आमदार भास्कर जाधव साहेब असतील, सुषमाताई अंधारी मॅडम असतील, जे अनिल परब आहे, जे खासदार अरविंदजी सावंत आहे, अनेक जे नेते आहेत, जे शिवसेनेचं महाराष्ट्रातले जे नेते आहेत, या सगळ्या नेत्यांना बोलवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेस आईच्या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी हा अर्ज दाखल आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. भगवती हॉलला त्या ठिकाणी तिथून सुरुवात होईल आणि तिथून आम्ही तहसीलदार कार्यालयापर्यंत त्या ठिकाणी चालत त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारचा प्रांत तहसीलदार त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा लोकसभेचा कौल जेव्हा आपण घेतला तेव्हा अनेक मोठ्या प्रमाणात खासदार या महाराष्ट्रातून निवडून आले आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार हे या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून या सगळ्या होणाऱ्या सत्तांतर बदलामध्ये या जिल्ह्यातले तिन्ही आमदार हे महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतील. खरं तर अनेक प्रश्न आहेत. मी जास्त फार वेळ पत्रकार परिषद करणार कारण आपल्याला 20 दिवस अजून 20-25 दिवस आपल्याशी बोलायचं आहे. या जिल्ह्यामध्ये दलित समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर आरक्षण असतील, ओबीसी आरक्षण असेल, असे अनेक त्या ठिकाणी समाज आहेत. त्यांना त्या ठिकाणी हे शासन न्याय देऊ शकलेलं आहे. परंतु त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये सुद्धा फार मोठे घटक आहेत. म्हणजे मच्छीमार समाज हा एक आहे, शेतकरी आहे, आंबा बागायतदार आहेत, काजू उत्पादक आहेत, त्याचप्रमाणे नारळ असतील, सुपारी असेल, अशी अनेक प्रकारची शेती पिकं घेणारे शेतकरी हा एक घटक आहे. त्याचबरोबर व्यापारी वर्ग आहे, नोकर वर्ग आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांना कुठंतरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न हा आमचा या निमित्तानं राहणार आहे. आणि त्याचबरोबर कोकणचा शाश्वत विकास, या जिल्ह्याचा सर्वांगीण शाश्वत विकास होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इथल्या तरुणांच्या हातामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्याचबरोबर जी महागाई, जी आज गगनाला सगळ्यात जे दर आहेत ते त्या ठिकाणी आकाशाला जाऊन भेटलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाला जीवन जगणं अतिशय कठीण झालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या या महागाईवर सुद्धा त्या ठिकाणी नियंत्रण करण्याच्या संदर्भामध्ये आणि जे सगळ्या अडचणी जनतेला आहेत या जिल्ह्यातल्या विकासाबरोबर त्या सगळ्या प्रश्नांवर न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील. या जिल्ह्यामध्ये आर्थिक समृद्धी ही पर्यटनाच्या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून येऊ शकते आणि म्हणून तसा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि कोकणाला सुद्धा एक फार मोठं पॅकेज, विशेष पॅकेज, ज्याच्यामध्ये सगळ्याच प्रश्नांची उकल, मग मूलभूत सुविधांच्या बरोबर आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, रोजगार असेल, त्यास आणि सर्वांगीण विकास यासाठी मोठं पॅकेज जवळजवळ या जिल्ह्याला, या कोकणाला मिळावं अशी सुद्धा आमची त्या निमित्तानं मागणी राहणार आहे. खरं तर एक सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की विरोधकांनी हिंदू मुस्लिम अशा प्रकारच्या जातीय द्वेष भावना पसरण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केलेला आहे. खरं तर आपला जो सगळा समाज आहे, हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल,
हे सातत्यानं गुन्ह्या गोविंदानं या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नांदतायत. कुठलंही त्या ठिकाणी प्रत्येकामध्ये चांगलं सौदार्याचं वातावरण त्या ठिकाणी चांगलं वातावरण चांगलं संबंध आहे. पण काही नेते अशा प्रकारची टीका करून हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी फिरतात. पण त्याचा कोणताही परिणाम हा या सगळ्या याच्यावर मतदानावर त्या ठिकाणी होणार नाही. आम्ही एक संघ आहोत आणि एक संघपणे त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि म्हणून मी जनतेला तुमच्या मार्फत एवढंच विनम्र आवाहन करतो की आपलं प्रेम आपले आशीर्वाद सातत्यानं आमच्या सोबत त्या ठिकाणी आपण आपले राहू देऊ आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला त्या निमित्तानं सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना की 29 तारीखचा जो आपण अर्ज दाखल करणार आहोत त्याला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला आव्हान त्या कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यातल्या जनतेला या निमित्तानं करतो. आपण काही काळजी करू नका. आम्ही सगळे एकत्रित ही निवडणूक लढतो आहोत. आपल्याला 23 तारीखला जेव्हा मी निकाल घेऊ या मतदारसंघात त्यावेळी तुम्हाला कसं प्रत्येकानं काम केलं आणि कसा आम्ही विजय मिळवला हे आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दाखवून देऊ. अजून 20 तारीख भरपूर दिवस आहे. प्रत्येक जण त्या ठिकाणी आपापली जबाबदारी स्वीकारून त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे आणि सगळे त्याच्यामध्ये सहभागी होतात. पक्षाचे मोठे वरिष्ठ नेते कोण येणार प्रचारासाठी? जाहीर सभा काय होणार आहे? नाही, काय झालंय मी 29 तारीख ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. जसं या जिल्ह्यामध्ये 3 आमदार आहेत तसे संपूर्ण 288 आमदारांमध्ये 3 पक्ष किंवा महाविकास आघाडी म्हणून येत असताना अजूनही त्या ठिकाणी योग्य निर्णय त्या ठिकाणी झालेले नाही. आणि त्यामुळे जे निर्णय पार्टीने घेतलेले आहेत म्हणजे प्रमुख आज माझा कणकोलीचा निर्णय घेतला हा पक्षप्रमुखांनी निर्णय घेतलेला त्या पद्धतीनं ते सगळे निर्णय होणार आहेत. आणि जे याच्यामध्ये काम करणार आहेत याच्या प्रत्येक कार्याची दखल ही त्या ठिकाणी पक्ष त्या ठिकाणी घेणार आहे आणि येणारं सरकार हे आमचं त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या सरकारमध्ये समाविष्ट करून घ्यायचं त्यांना कोणतं त्या ठिकाणी जबाबदारी द्यायची हे सुद्धा निश्चित त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळे सगळे आम्ही सांघिकपणे एकत्र येऊन या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि विजयाचा गुलाल 23 तारीखला या ठिकाणी महाविकास आघाडी शिवसेना या ठिकाणी उधळणार आहे. गटाकडून गटाचे अनेक कार्यकर्ते किंवा संस्कृती असतील ते गेल्या काही दिवसापासून भाजपमध्ये जाण्याचा सफाळा चालू आहे प्रवेशाचा. नेमकं काय तुमच्या याच्यावर काय परिणाम होईल? ज्याला स्वतःच्या भावाला आपल्या पक्षात ठेवता आलं नाही त्याने आधी पहिलं आत्मपरीक्षण करावं की आपला भाऊ भारतीय जनता पार्टी सोडून का गेला. आधी आपल्या घरापासून सुरुवात करावी आणि हे म्हणजे नौटंकी जी चालू आहे प्रवेशाची ही बंद करा. जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे मतदारसंघातल्या जनतेला माहित आहे की नितेश राणेचा पराभव हा या मतदारसंघामध्ये निश्चित आहे. आणि त्यामुळे त्यांनी कितीही केविलवाने प्रयत्न केले जनतेला म्हणजे मुस्लिम मतांमध्ये डिव्हिजन करण्याचा प्रयत्न केला. उद्या कोणतरी संदेश पायकर नावाचा उमेदवार सुद्धा ते या मतदारसंघामध्ये उभा करतील कारण त्यांनी जास्तीच घेतलेली आहे. त्यांना माहिती आहे की आपला पराभव त्यांना दिसतोय त्यांच्या नजरेसमोर आहे आणि त्यामुळे जे काय करता येईल ते त्यांचे प्रयत्न राहतील. त्यामुळे जर त्यांच्याकडे कार्यकर्ते नसतील आणि सातत्यानं आमचे कार्यकर्ते घेऊन जर ते निवडणुकीला सामोरे जात असतील तर त्यांचा भ्रमनिराश होणार आहे. ते सगळे जे कार्यकर्ते आहेत समजा ते म्हणजे भाजपकडे कार्यकर्तेच नाहीत का. मी त्या दिवशी सांगितलं होतं की राणे भाजपमध्ये आल्यामुळे राणे समर्थक त्यामुळे राणे भाजप झालेली आहे आणि म्हणून भाजपची वाढ खुंटलेली आहे या जिल्ह्यामध्ये. आणि ही जी काय प्रस्थापित जी आहे ही जी घराणेशाही आहे यांना जनता या निवडणुकीमध्ये नाकारणार आहे. त्यांना गेली 35 वर्ष यांना सत्तेची सगळी पदं या जिल्ह्यातल्या जनतेने दिली पण 35 वर्षात या जिल्ह्यातल्या जनतेनं त्या जनतेला काही मिळालेलं नाही. हे आमदार झाले हे मंत्री झाले हे खासदार झाले केंद्रीय मंत्री झाले मुख्यमंत्री झाले पण सर्वसामान्य माणसाला काही त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आज रोजगार नाही. केंद्रीय मंत्री होते उद्योग मंत्री 2.5 वर्ष मोदी सरकारच्या काळामध्ये एक कारखाना उद्योगाचा समजा 5,000 तरुणांना जरी जिल्ह्यातल्या नोकरी लावली असती आज त्यांचं कुटुंब प्रत्येकाचं जर आर्थिक सक्षम केलं असतं ते करू शकलेलं नाही. केंद्रीय उद्योग मंत्री असताना आता काय अपेक्षा करणार. आता खासदार झाले 4 महिने आहेत कुठे दिसत पण नाही. म्हणजे मतदाराला आता पश्चाताप झाला की एक सहानुभूती म्हणून मतदान केलं होतं आता आहेत कुठे राणे. आता येतील प्रचाराला परत दरडोई उत्पन्न लोकांनी हमाली करायची कष्ट करायचे त्याने मिळवायचे पैसे आणि ह्याने सांगायचे मी दिले मिळून.
भाषण पाठच आहे, तीच कॅसेट 90ची परत त्या आता 90 चाल 25 वर्ष झाली, तीच कॅसेट परत येणार आहे मार्केटमध्ये. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारसंघातल्या जनतेला राणे कशासाठी त्या ठिकाणी तडपडत आहे, त्यांना सत्ता पाहिजे. आपल्या घरातलेच त्या ठिकाणी आमदार खासदार मंत्री झाले पाहिजे, दुसरा कोणी त्या ठिकाणी आमदार मंत्री खासदार होता कामा नये आणि दुसऱ्याला कोणालाही त्या ठिकाणी सत्ता मिळता कामा नये, अशी त्यांची मानसिकता आहे. आणि म्हणून जिल्ह्याला परिवर्तनाला सुरुवात झालेली आहे, बदल सुरू झालेला आहे, महाराष्ट्रात झालेलाच आहे. आणि ह्यांची जी म्हणजे सिंधुदुर्ग मर्यादित आहे, हे जे काय राणे समर्थक राणे भाजप हे सिंधुदुर्ग मर्यादित आहे. या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं सिंधुदुर्गातलं सुद्धा अस्तित्व हे संपून जाणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.